दादा आलेले आहेत घेण्यासाठी, ड्युटी करून थकलेले तरी आम्हाला घेण्यासाठी आलेले इथपर्यंत। बघा इकडे पोलीस आणि त्यांची मुलगी। तर चला तर मग आणखी पुढे खूप एक्साइटिंग असा व्लॉग होणार आहे, सो स्टे ट्यून। आणि आई आतमध्ये बसलेली आहे। हॉलला रात्री 11:30 तिथं पीरवाडीचे भाऊ आपल्याच विचारतात आणि मी त्यांना काय म्हणायला लागले रे, म्हणजे कृष्णा चौधरी म्हणून सांगायला कोण आहेत पाहायचंय खरं, त्या कशा रिएक्ट करतात बघा। थोड्याशा कॅमेरा शाय आहेत त्या। इकडे बघा मेनू, बाप रे काय तुम्ही एवढं काही काय नाही, नॉर्मल आज ठेवलंय हे व्हेज कुर्मा। व्हेज कुर्मा, बाप रे। काही घ्या स्वीट मध्ये, मोबाईल मध्ये दिसते ना समोर। हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा, मी कृष्णा, श्री चांजी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय। आम्ही फुटाणे खाल्लो, या फुटाणे खायला आणखी आता खूप इंटरेस्टिंग होणार आहे। कारण की इंटरेस्टिंग यासाठी होणार आहे, आम्ही सगळे तयार होऊन बसलोय, तुम्ही बघत असाल। कारण आज थोडस बाहेर जायचं। बाहेर म्हणजे आपण कुठे जाणार आहे ते बघण्यासाठी, कोण म्हणजे सरप्राइझिंग काय असणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये ते जर तुम्हाला बघायचं असेल तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा, मजाच नाही पुढे खूप। अरे बापरे तर चला श्रीचं थोडंसं ऐका तुम्ही आणि पुढे ब्लॉग बघा, तुम्हाला नेमकं काय आहे आजच्या ब्लॉग मध्ये ते समजून येईल, आहे ना। हो तर चला ओके। बघा एवढं सगळं आवरलं, साडी वगैरे घातली, सगळं छान व्यवस्थित रेडी झाले। आणि इंट्रो करताना माझ्या लक्षात आलं की मी कानातले घातलेले नाहीयेत, तर बरं झालं इथं तरी लक्षात आलं। तिकडे गेल्यानंतर मग परत जास्तच हे वाटलं असतं। सो चला मी आता पटकन इयरिंग्स घालते, याच्यावर मॅचिंग अशा ऑक्साईड ज्या माझ्याकडे आहेत इयरिंग्स त्या घालते। आणि चला तर मग आपण लगेच निघतोय जाण्यासाठी। सो स्टे ट्यून, कारण खूप इंटरेस्टिंग असा व्लॉग असणार आहे। तर यस, इयरिंग्स घातलेले आहेत आणि कशा वाटतायत, त्याच्यावरती सूट होत आहेत की नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा। आणि श्री आणि हे गेलेत थोडंसं बाहेर, म्हणजे ते दादा येणार आहेत घ्यायला, तर ते गाडी घेऊन येतात। कारण आम्ही चौघं आहोत, ते म्हटले की रिक्षा वगैरे करण्यापेक्षा मग तुम्ही आमची गाडी आहे घरची तर गाडीतच या। सो त्यासाठी हे गेलेत दादांना घेण्यासाठी आणि आम्ही तयार होऊन बसलो। आईला म्हटलं आई थोडीशी पावडर वगैरे लावायची का तुला, तर ती काय म्हणते आहे का मला सवयच नाही पावडरची पहिल्यापासून, तर आता कशाला नवीन। आणि हे मला म्हणतात की तुझ्यापेक्षा आई ग्लो करते या एज मध्ये सुद्धा, आणि कसल्याही प्रकारची क्रीम नाही, मेकअप नाही, पावडर नाही, लिपस्टिक नाही, काही नाही, साधी आणि सोपी तरी सुद्धा बघा म्हणजे किती भारी, नुसतं कुंकू लावलं बस, केस विंचरले, साडी घातली, चला चला तर चला वाट बघतोय आम्ही, हे आले की ब्लॉग कंटिन्यू करूया। श्री सारखं काय डान्स करत असतो श्री तू? आई हळू धरू का, कसं आजीला हाताला धरून घेऊन यायला। होय श्री, मला पण धरणार आहे, माझ्या पण हाताला धरतो, हळू बर काय। चला तर मग दादा आलेले आहेत घेण्यासाठी, ड्युटी करून थकलेले तरी आम्हाला घेण्यासाठी आलेले इथपर्यंत। बघा इकडे पोलीस आणि त्यांची मुलगी। तर चला तर मग आणखी पुढे खूप एक्साइटिंग असा व्लॉग होणार आहे, सो स्टे ट्यून। आणि आई आतमध्ये बसलेली आहे जासरीमध्ये। ओके ओके ओके, श्रीमान सरकार काय म्हणताय हो? काय नाही, खूप एक्साइटिंग ब्लॉग आहे, शेवटपर्यंत बघा। नाही नाही होते होते, एवढी नाही जागा लागत। येस, सो रेडी टू गो। आणि कुठे जातोय, कुणाकडे जातोय हे पाहण्यासाठी खरंच हा व्लॉग शेवटपर्यंत पहा, कारण की मला पण माहिती नाही पुढे काय होणार आहे, पण एवढं मला माहिती आहे की एक्साइटिंग होणार आहे। सो स्टे ट्यून, चला निघतोय आम्ही आता। कुठे जातोय? बावडा बावड्यात जातोय, बावडा पोलीस मुख्यालय श्रीकडे। श्री काय म्हणशील रे?
का लाजतोयस दीदी एवढं लाजतोयस का एरवी तर एवढी बडबड चालू असते ना याची अरे काय व्हिडिओ चालू आहे ना मग श्री लाजतोय दीदीची ओळख झाली श्री आहे ना पुढे या सायबर चौक चित्रनगरी हा अरे वा किती मस्त आहे गांधीनगर बाहेर लांब राहिलंय ते NH4 ला झालं ते हायवे सोडून बाहेर जायला लागतंय आता दाखवतो तुम्हाला गांधीनगर ताराबाई चौकातनं ते मेन रोड जातोय ते गांधीनगरला जातो बावडा म्हणजे मेन कोल्हापूर नाही कोल्हापूरची उत्तर बाजू पोलीस अधीक्षक तो बघायचा वाव कसली इमारत बांधली आम्ही थोडंसं थांबलोय रस्त्यात कारण की आता थोडंसं काहीतरी स्वीट घ्यायचंय सो त्यांना आम्ही म्हटलं की थोडं काम आहे थोडं थांबवा गाडी आणि आलोय आम्ही आता स्वीट घेण्यासाठी कारण तसं जाणं बरं नाही दिसत आणि मला खरंच खूप सफोकेशन होतंय आणि बाहेरची हवा भारी वाटते ऍक्च्युली इतकं असं कसं तरी वॉमिटिंग आल्यासारखं होत होतं चालत जाऊया आपण खरं चला काही घ्या स्वीट मध्ये तर श्रीमान सरकार थोडंसं मिठाई वगैरे घेतात तोपर्यंत मी इथं थांबते कारण हवा बरी वाटते असं नाही का कोंडल्यासारखं होत होतं गाडीमध्ये मला सहनच होत नाही काय करणार ट्रॅव्हलिंग पहिल्यापासून सहन होत नाही गाडीवरती ना टू व्हीलर असते ना आपण त्याच्यावरती कितीही दूर जाऊ शकते मी पण फोर व्हीलर कितीही भारी असू दे वॉमिटिंग आल्यासारखं होतं मला आणखी कुणाकुणाला हा त्रास आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तर श्रीमान सरकार येत आहेत स्वीट घेऊन चलो अभि काय म्हणतोय पाय दुखतोयच आणि काय आणलंय स्वीट आणलेलं चला काहीला प्रचंड गाडीत त्रास देणार कुठे गेलेत दोघं म्हणून मला का नेलं नाही होय होय तो इथेच आहे पण त्याला वाटणार की बाबा हे दोघंच का गेले आजी मग मला का नाही नेलं मग असं का तसं का मग आईचं डोकं खाणार तो आता चला चला स्वीट मार्ट तिथं थांबवत नव्हते पण आम्ही त्यांना वेगळं कारण सांगून थांबवले होय होय चलो त्रास दिला श्रीने नाही की गाडी कुठं गेलती काय म्हटलं का काय नाही म्हणलं हा चलो लिंबू तर घेतलंस का बोलत आहेत ना सगळे म्हणणार आमच्या एवढ्या जवळ आलाय आणि तुम्ही घरी आलाय संयुक्त कसबा बावडा सोडून मला असं आता होती की काय व्हायला तशी कॅरी बॅग आणली होती मी तुला त्रास झाला का मला बघ कसं मला ना स्कूटी जिंदाबाद स्कूटी काय गरमी व्हायला लागले बसा काय गरमी व्हायला लागले बघा की बसा सुरू झाला ब्लॉग काय नाही एवढं काही नाही तर आलोय आपण फायनली कुठे जाताय आम्ही सस्पेन्स ठेवलेलं सांगितलं नव्हतं ना की एक्झॅक्ट जातोय कुठे ते
त्यामुळे तर श्री कुठे होता आपण आता सांगशील? सांग ना कुठे? कन्फ्युज होय. किती गप्पा मारते दीदी वाटत मी त्या दिवशी काय झालं, मी तुमची बघते रोज घरगुतीच ब्लॉगिंग असते त्यामुळे मी तुम्हाला बघितल्यानंतर कधीचा ह्याचा ब्लॉगिंग करत होती तुमचं फिरवाडीला काही कुठं नाही ते आपण हॉलला गेलेलो हळदी कुंकाला तो कार्यक्रम. मग मला हे विचारलं मी गेले नाही त्या दिवशी, नाही म्हणतो मी. आणि मग त्या दिवशी तिकडच पीरवाडीचं वगैरे तिथं गेले हॉलला रात्री 11:30 अहो तिथं पीरवाडीचे भाऊ आपल्याच विचारतात. आणि मी त्यांना काय म्हणायला लागलेले म्हणजे कृष्णा चौधरी म्हणून सांगायला मला हे नाही काय सांगितलं की चौधरी म्हणून. म्हटलं चौधरी नाही म्हटलं KG शिंदे आहे म्हटलं. ही काय म्हणली चौधरी ही म्हटली चौधरी मग म्हटलं चौधरी म्हटलं एक तर म्हटलं आपला तो चौधरी त्याचं म्हटलं जस्ट मॅरेज झालंय म्हटलं. आणि मग नंतर डीपी दाखवल्यानंतर मग मला KG आहे. आणि ऍक्च्युली त्या दिवशी काय झालं, ही मोबाईल घेऊन जाते ना असं कॉलेजमध्ये काम वगैरे काहीतरी हे असलं तर घेऊन गेलेली. आणि तो बंद पडलेला मोबाईल मध्ये ना हिचा परवा मोबाईल हरवलेला. मग त्या मोबाईल मध्ये सगळे नंबर वगैरे त्यांनी सिम हे आलेले घातलेले. मग त्या बघत गेले तर श्रीचा आणि भाऊंचा दिसला. म्हटलं हेच भाऊ आहेत म्हटलं त्या डीपीवर न ओळखलं त्यांनी आहे म्हटलं आणि हेच भाऊ आहेत. अगं हा तर KG शिंदे आहेत म्हणजे. आज ताईंच्या निमित्तानं ना ही एक गोष्ट आपण क्लिअरिफिकेशन देऊ की माझं जे चॅनल आहे ते माझ्या माहेरच्या नावाने वर्षा चौधरी आणि यांचं म्हणजे माझं सासरचं सरनेम जे आहे ते वर्षा कृष्णा शिंदे असं आहे. त्यामुळे असं नका समजू घेऊ की चौधरी नका समजू. बऱ्याच जणीचा हा प्रॉब्लेम आलेला. खूप जणी म्हणतात की चौधरी नावानेच म्हणजे ह्यांना. आणि सर काय म्हणले मला, अरे बाबा लवकर फोन उचल आमच्या घरी भाऊंच्या नंबरवर 2-3 वेळा कॉल बोलायला. मग 2-4 वेळा केला, बाहेर गेले तरी पण आहे ना भाऊ फोन उचलला मी होता अभ्यासही केला त्यावेळेस, त्यामुळं ते फोन सायलेंट होता बाजूला ठेवलेला होता. नाही बरं झालं की त्या निमित्तानं ऍटलीस्ट म्हणजे माहिती तरी झालं. आणि त्यात आणि परत हे म्हटले ना की सोबतच आहेत ते आणि छानच केलं. कारण जस्ट म्हणजे अडचण पडले तर एकमेकाला कॉल केला केलं तरी बरंच नाही. स्वीट दे ना दीदीला, चॉकलेट दे ना मला. तिला केतकी दीदी म्हणायचं, केतकी म्हणायचं काय, केतकी दीदी. तिचं नाव केतकी नाहीये पण तिचं नाव मारसी आहे, पण ती केतकी माटेगावकर सारखी दिसते. टाइमपास आणि कसं लुक वाटतं तिचं पाहिलं. मग तेच मी तिला म्हटलं तू पण आंटी सारखीच बारीकच आहेस म्हटलं. मी कॉलेज लाईफ पासून अशीच, मी पण अशी बारीकच होते. आता थोडंसं मुलं वगैरे मोठी झाल्यानंतर नाही पण थोडं पाहिजे. तर मला खूप सारे कमेंट्स असतात की तू अगोदर वेट गेन कर थोडं तरी, खूप जास्त म्हणजे खराब दिसतेस, थोडं वेट गेन कर म्हणून. नाही पण पहिल्यापासूनच तब्येत तशी असली ना की नाही माझी आता थोडीशी झाली. मी पण लहान असल्यापासून असत बारीकच. म्हणजे कसं डिलिव्हरीच्या वेळेस माझी वाढली ती तब्येत, परत मग मी योगासन वगैरे करून ते मेंटेन केलं. पण आता इतकं वर्कलोड झालाय ना त्यामुळे म्हणजे वेट वाढायचं खूप ऍडव्हान्स आहे ती, त्रास देतोय आम्हाला. तर फायनली आलोय आपण रुपाताईंच्या घरी. फोनवरती बोलणं झालेलं आणि त्या इतक्या खुश होत्या. पहिल्यांदा यांच्याशी बोलणं झालं होतं आणि योगायोगाने हे दोघं एकाच डिपार्टमेंटला आहेत त्यामुळे आणि जास्तच भारी वाटलं. सो म्हटलं जाऊन येऊच आपण, कारण त्याचा जो आग्रह होता ना ते ऐकून एवढं म्हणजे हे वाटत होतं ना की कोण आहेत पाहायचंय खरं. त्या कशा रिएक्ट करतात बघा. थोड्याशा
इकडे बघा मेनू. बाप रे काय तुम्ही एवढं काही सगळं नाही, नॉर्मल. आज सॅटरडे त्यामुळं गोड बनवलंय. तरी पण नाही का म्हणजे एवढं सगळं करायची काहीच गरज नव्हती. मी काय म्हटलं तर आपण जस्ट चहा घेऊ आणि मस्त पैकी गप्पा मारूया. बघा केवढं प्रिपरेशन केलंय रे बाबा. पसारा सगळ्यांचाच असतो. काय बनवलंय हे? व्हेज कुर्मा. व्हेज कुर्मा. बाप रे. आणि इकडे बघा मला मदत करते म्हणजे मुलगी असल्याचा फायदा असतोय खरं. नको हे घेते फक्त मी, हे घेते फक्त. जरा तेल गॅस बारीक केला ना. या अगोदर बेळगावला होत्या, तिथलं त्यांना बरंच काही माहिती असं सांगितलं त्यांनी फोनवर वगैरे. आणि दिसायला किती सुंदर आहेत बघा. मला नाही खूप सुंदर. माझी मोठी बहीण आहे ती तुमच्यासारखी दिसते. मला पटकन क्लिक झालं सेम तुमच्यासारखी दिसते ती. होय फक्त हाईट माझ्यापेक्षा जास्त आहे तिची. तर म्हणजे भारी वाटतंय खरं अशी लोक भेटतात ना त्यावेळी. याच्या अगोदर आम्ही बावड्यात आलो होतो विशाल दादांच्याकडे आणि तिथून जवळच अंतर आहे. आता विशाल दादा म्हणणार की जेव्हा ब्लॉग पाहणार ना इकडे इतक्या जवळ आले आणि आमच्याकडे आले नाही असं होणार. पण वेळ थोडा होता सो थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू करतो. आता आम्ही गप्पा मारतो. त्याचे एक्सप्रेशन घ्या तुम्ही. श्री तांबडा पांढरा कधी खाणार तू? लाल डबरी मिरची खातोय तू? होय श्री? तांबडा पांढरा काय म्हणताय तू तिखट खात नाहीस ना मग तू तिखट खायला शिकणार. आज तिखट खाणार तिखट पाणी न पिता. खूप जास्त काय म्हणतात अवघडल्यासारखं वाटते कारण एक भेटायचं म्हणून आलेलो पण त्यांनी खूप सारा पाहुणचार केलाय. मागच्या वेळी मी म्हटलं होतं बघा की आता कुणाच्याच घरी जाणार नाही कोल्हापूरमध्ये. मी म्हटलं होतं खरं पण यावेळी आलंच कारण की खूप खूप आग्रहाने बोलवलेलं आणि खूप छान पैकी बघा आतापर्यंत बिझी आहेत किचन मध्ये. त्याचं चाललंय की हे करू की ते करू असं. आणि तर थोडेसे कॅमेरा हा आणि त्यामुळे मग आता पुढचा जो ब्लॉग आहे तो मी कंटिन्यू करेल. सो ताईंना म्हणलेलं फक्त चहा घेणार पण त्यांनी काय ऐकलं नाही.